ಜೈ ಗಜಾನನ್ ಜಯತು ಸಂಸ್ಕೃತಂ. ಗತ್ವಾ ಸದ್ಯ ಕಲಭತನುತಾಂ ಶೀಘ್ರ ಸಂಪಾತ ಹೇತೋಃ ಕ್ರೀಡಾ ಶೈಲೇ ಪ್ರಥಮ ಕಥಿತೇ ರಮ್ಯಸಾನೌ ನಿಷಣ್ಣಾಂ ಅರ್ಹಸ್ಯೇನಂ ಭವನಪತಿತಾಂ ಕರ್ತುಮಲ್ಪಾಲ್ಪಭಾಸಂ ಖದ್ಯೋತಾರೀ ವಿಲಸಿತ ನಿಭಾಂ ವಿದ್ಯುದುನ್ಮೇಷ ದೃಷ್ಟಿಂ. ಮಹಾಕವಿ ಕಾಳಿದಾಸ್ ಮೇಘಾಚಾ ಯಕ್ಷ ಮೇಘಾಲಾ ಪುಢಚಾ ಪ್ರವಾಸ ಸಂಗತೆ, किंवा प्रवासात पुढे आता नेमकं काय काय करायचंय. वास्तविक प्रवास याचा अर्थ कथेच्या प्रवासाच्या दृष्टीने आपण आता बोलतोय, कारण आता प्रत्यक्ष प्रवास नाही करायचाय. तो जाऊन पोहोचला तिथे, घरापर्यंत पोहोचला, घराच्या अगदी दारापर्यंत पोहोचला, त्या दारावर काढलेले शंख पद्म त्याला दिसले, इथपर्यंत त्या विचार आपण केलेला होता. त्या दारापर्यंत जाऊन पोहोचला, ते दार त्याला सहजतेने त्याचं घर ओळखू आलं, आणि तशा पद्धतीने त्या घरापाशी जाऊन पोहोचल्यानंतर आता पुढे काय करायचं ते त्याला सांगत आहे. सांगत असताना अत्यंत लहान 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 सूचना यक्षांनी ज्या केलेल्या आहेत ना, त्या मोठ्या पाहण्यासारख्या आहेत. त्याच्यामध्ये महाकवी कालिदासांची जी सूक्ष्म निरीक्षण दृष्टी आहे, आणि कोणतीही गोष्ट करताना किती काळजीपूर्वक करायला पाहिजे हे सांगण्याची त्यांची जी प्रवृत्ती आहे, ती या काही श्लोकांमध्ये अभ्यासण्यासारखी आहे. लहान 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 गोष्टी सांगितले, फार मोठ्या गोष्टी नाहीत, वैशिष्ट्यपूर्ण काही सांगितलेलं नाही, पण जे सांगण्याची पद्धती मात्र वैशिष्ट्यपूर्ण आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. पहिली गोष्ट सांगितली, गत्वा सद्यः, तू आता वेगात जा, झालं सगळं सांगून, पूर्ण रस्ता तुला सांगितला, घर कसं ओळखायचं ते सांगितलं, त्या घरापर्यंत जाऊन पोहोचायचंय, पुढे संदेशच सांगायचाय, आता पत्नीचं वर्णन करायचंय, आणि पत्नीचं वर्णन केल्यानंतर ती एकदा ओळखू आली की तिला संदेश सांगायचा, एवढा विषय राहिला. पण तो सांगत असताना सुद्धा फार महत्वाचा विषय, आता तू सध्या हा म्हणजे ताबडतोब जाऊन पोहोच. आता वेगात तुला जाऊन पोहोचायचं असेल तर काय करावं लागेल, तू जसा आहेस ना तसा नाही जाऊ शकत वेगात, कारण तू केवढा प्रचंड आहेस, केवढा अगडबंब आहेस, असा तू असलेला गजराजवत असलेला. इतर वेळा त्याला ती उपमा दिली कौतुकाच्या दृष्टीने, त्याचं मोठेपण सांगण्यासाठी, त्याने आपलं काम ऐकावं यासाठी, वप्रक्रीडा परिणत गजहा अशा पद्धतीची रचना. पण मला सांगा, असा जो गजराज असतो जाईल कसा, हलणं नाही लुटणं नाही लवकर, याला वेग कसा मिळू शकेल, त्याला गती कशी असू शकेल, म्हणून त्याच्या त्या हळुवार गतीचा उपयोग नाही. मग आता हिशोब बदलला आणि त्याला फार मजेदार रचनेत सांगितलं, सोडायचं नाहीये, त्याला रोड व्हायला सांगितलं, लहान व्हायला सांगितलं, पण शेवटी किती लहान होणार, तेवढ्या मोठ्या व्यक्तीला, तेवढ्या मोठ्या शरीराला लहान केलं तरी किती लहान होईल. महाकवी कालिदास मस्त शब्द वापरतात, गत्वा सद्यः कलभतनुताम. कलभ शब्दाचा अर्थ हत्तीचं पिल्लू, थोडा लहान हो, थोडा रोड हो, थोडा कमी शरीराचा हो, जेणेकरून वेगात जाऊ शकशील, पण शेवटी कमी होऊन होऊन किती होईल. हत्ती काय, बकरी इकडं थोडा लहान होणार आहे, हत्ती काय, उंदरा एवढा थोडा लहान होणार आहे, तो लहान झालाही समजा जास्तीत जास्त कलभतनुताम, नाही का, त्या लहान हत्तीच्या पिल्लासारखा हो, फार तर याच्यापेक्षा लहान होऊ शकत नाही. आणि हत्तीचं लहानचं पिल्लू सुद्धा म्हशीपेक्षा मोठा असतं, ही जी अवस्था आहे ती अवस्था लक्षात घ्यावीच लागेल. तसा तू थोडा रोड हो, थोडा लहान हो, आणि मग कलभ तनुताम म्हणत असताना दुसरा अर्थ आहे, ते लहान पिल्लू जे असतं ते त्या मनाने गतिमान असतं. जेवढ्या वेगामध्ये गाय चालत नाही त्याच्यापेक्षा जास्त वेगामध्ये गायीचं पिल्लू उड्या मारतं. जगातल्या कुठल्याही लहान लेकराला हा नियम लागू असतो. आजीपेक्षा नातू वेगात पळतो ही जी रचना आहे ती रचना समजून घ्या. त्या रचनेचा विचार करत आपल्या समोर सांगतायत की तू कलभ तनुता धारण कर, याचा अर्थ शरीराला थोडस लहान कर, स्वतःची शरीर यष्टी मर्यादित कर, काय होऊ शकेल त्याच्यामुळे तू वेगात जाऊ शकशील. आणि मग असं गेल्यानंतर कशा करता हे लहान कर, शीघ्र संपात हेतो हो, शीघ्र म्हणजे वेगामध्ये, संपात म्हणजे तुझं जाणं, त्या हेतूनी लवकर जाता येईल यासाठी पहिलं काम कर, शरीराला थोडं आकसून घे. कसं आकसून घेणार तुम्हाला, असं काय पटकन करता येतं, त्याचं उत्तर आहे करता येतं.
कोणती गोष्ट, त्याचं उत्तर आहे मेघ भरला कशानी आहे, त्यातलं सोडता काय येतं याचा विचार करा. आपण मेघाची हिशोब पाहिला होता, मेघाची रचना कशी येते पाहिलं होतं, धूम ज्योती सलील मरुताम, यातल्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या सोडायची गरज नाही. धूम वजनच नाहीये, ज्योती विषयच नाहीये, सलील हा सोडता येण्यासारखी गोष्ट आहे, मरुताचा विषय नाही कारण त्याच्या सोबतच जायचं आहे. मग सोडता काय येतं, सलील सोडता येतं, जमवून ठेवलेलं आहे, ते गोळा केलेलं आहे, ते गोळा केलेलं पाणी जर त्यांनी सोडलं तर त्याला वेगात जाता येतं. हा नियम थोडा आध्यात्मिक दृष्टीने पण समजून घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला मजेदार लक्षात येईल. जेव्हा माणसं गोळा फार करतात ना, गती नष्ट होत असते, माणूस पुढे जाऊ शकत नाही, प्रगती करू शकत नाही. जर जुन्या गोष्टी खूप डोक्यात ठेवल्या, जर जुन्या सगळ्या गोष्टींचा भरमार आपण आत्मज्ञान केला, तर त्या विचारांनी जड झालेला माणूस काही पुढचं काम करू शकत नाही. म्हणून काही गोष्टी सोडायची तयारी असली पाहिजे. जर माणसाला पुढे जायचं असेल, जर माणसाला प्रगती साधायची असेल, जर माणसाला वेगात जायचं असेल, तर नको त्या गोष्टींचा त्याग करता आला पाहिजे. अनावश्यक गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे, दुसरीकडे पुढे घेता येतील ना. मेघाच्या बाबतीत ती सोय लक्षात घ्या. म्हणून आपल्याला त्या निमित्ताने सांगत आहे की शीघ्र संपात हेतू, हे तुम्हाला मला सांगायचंय. आपल्या आयुष्यात आपल्याला जर वेगात जायचं असेल, गती प्राप्त करायची असेल, तर नको त्या गोष्टी सोडता आल्या पाहिजे, ज्या गोष्टी दुसरीकडे घेता येऊ शकतात, स्वीकारता येऊ शकतात. म्हणून मेघाच्या मी फक्त सलीलाचा विचार केला, कारण प्रत्येक नदीवर जेव्हा तो जात होता तेव्हा त्याला सांगण्यात आलं होतं, तू तिथलं जल प्राशन कर, तिथलं जल स्वीकार. याचा अर्थ तिथं घेता येतं ना, म्हणजे तिथं घेता येतं, ते इथून घेऊन जात बसायचं कशाला. आणि मग असं जास्ती वाढवलं की आपल्याला गती नष्ट होत असते. हा जो भाव आहे तो समजून घ्या, तो भाव सांगत आहे. म्हणून म्हटलं बारीक बारीक सूचना ज्या आहेत प्रवासाकरता, मेघाच्या प्रवासाकरता दिलेली सूचना असली तरी तुमच्या माझ्या सगळ्यांच्या प्रवासाकरता, अगदी लौकिक प्रवासासाठी सुद्धा ही सूचना आहे, लक्षात घ्या. जी गोष्ट आपल्याला साध्या प्रवासात करताना दुसरीकडे मिळू शकते, ती जर आपण घरून घेऊन जात बसलो तर पुढची गाडी चालायची कशी, सगळं वजन तिथंच होऊन जायचं. हा सामान्य व्यवहाराचा विषय सुद्धा, आणि मग आता सांगितलं हा जीवन प्रवासाचा विषय सुद्धा, नको त्या गोष्टी, नको त्या आठवणी जर आपण साठवत बसलो तर त्या आठवणींच्या सह आपल्याला पुढचा प्रवास सुखानी करता येत नाही, कारण त्या आठवणीत आपल्याला जखडून ठेवतात भूतकाळामध्ये. भविष्यामधला प्रवास शक्य होत नाही, हा जो भाव आहे तोही आपण समजून घेता येतो. इथे आपल्याला ती रचना महाकवी कालिदास बोलता बोलता सांगत आहेत, तुम्ही म्हणा असे कुठे अर्थ आहेत तिथे, तसे नसतात प्रत्यक्ष, लक्षात घ्या. ते आपल्याला समजून घ्यायचे, कारण कुठल्या तरी मेघा करता नाहीये मेघदूतम, कुठल्या तरी यक्षा करता नाहीये मेघदूतम. तुम्ही आम्ही वाचत आहोत, आपल्या जीवनात कोणता प्रवास होणार आहे त्याचं उत्तर आपल्याला ते समजून घ्यायचंय. अलकानगरीला आपल्याला जायचंय. इथे अलकानगरी शब्दाचा अर्थ सांगितला होता, कुठलीही नगरी भूगोलाच्या नकाशात सापडणार नाही. अलकानगरीत जायचं याचा अर्थ प्रसन्नतेच्या नगरीत जायचंय, आनंदाच्या नगरीत जायचंय, सुखाच्या समाधानाच्या नगरीत जायचंय. मग मला सांगा, जर सुखाचा प्रवास करायचा असेल, आनंदाचा प्रवास करायचा असेल, तर जुन्या वाईट आठवणी साठवून कसा करता येईल? पहिले त्या मोकळ्या कराव्या लागतील, तेव्हा तर अलका नगरीत जाता येईल. तो भाव समजून घ्या. आणि म्हणून त्या सगळ्या बाजूला गेल्या की आपल्यात कलभ तनुता येते. माणूस जसा जसा म्हातारा होतो ना, तसा तसा त्याच्या हालचालींवर मर्यादेचा विषय येतो. काय येतो माहितीये? केवळ शरीर थकत म्हणून नाही, ह्या अशा जुन्या आठवणी साठवू साठवू त्याचं जे वजन आहे ना, त्याच्यामुळे चालता येणं कठीण होऊन जातं असं म्हणायची वेळ येते अनेकदा. लहान लेकरं अत्यंत गतिशील असतात, चंचल असतात. का? कारण त्यांच्याजवळ फारशी आठवणींची ठेव नसते, मोकळेपणाने हिंडू शकतात. म्हणून तर पटपट एखादी कामं करू शकतात. तो जो भाव आहे तो इथे समजून घ्यायचा आहे. म्हणून ते आपल्याला सांगतायत, गत्वा साध्य हा कलभतनुताम, शीघ्र संपात हेतो. हो, तुला जर शीघ्र जायचं असेल, वेगात जायचं असेल, आनंद नगरी असणाऱ्या अलकेला पोहोचायचं असेल, तर कलभ तनुता कर, पाणी मोकळं कर, त्या गोष्टी सोडून दे, नंतर पुढे घेता येतात अशा पद्धतीने तू तयार हो, तिथं जाऊन पोच. आता पुढचा कथा आपण अलकाचे आणि मेघदूतमच्या हिशोबात समजून घेऊ. क्रीडा शैले प्रथम कथिते रम्य सानौ निषण्णः. तुला सुरुवातीला सांगितला होता प्रथम कथिते, आधी सांगितलेला केव्हा? उत्तर मेघाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये आपल्या समोर जे वर्णन आलं होतं त्याचं वर्णन आठवा. क्रीडा शैल सांगितला होता. गेल्यानंतर तुला घर दिसेल, घरात पहिल्यांदा वापी दिसेल, तस्याहा तीरे,
तिच्या तीरावर तयार केलेला क्रीडा शैल कसा होता, इंद्रनील मण्यांनी सजवलेला होता, त्याच्या आजूबाजूला सोन्याची कर्दळी लावलेली होती, ते जे सगळं वर्णन आहे त्याचा संदर्भ सांगताय. क्रीडा शैले प्रथम कथिते रम्य सानौ निषण्णः, त्या रम्य अशा प्रकारच्या, सानू म्हणजे शिखरावर, निषण्णः म्हणजे तू आराम कर, बस, तिथे बसून पुढच्या गोष्टी तुला सांगतोय काय करायचं ते. तिथेच का बस? दोन कारण आहेत. एक तर मेघ आहे, खाली कुठे बसणार, तो उंच पर्वतावरच बसणार, त्या घरात उंच काय होतं, क्रीडाशैल, त्या क्रीडाशैलावर बस. दुसरी गोष्ट, तो क्रीडाशैल तुझ्यासारखा आहे याचं वर्णन केलेलं होतं, त्याच्यामुळे गेल्यानंतर माणूस आपल्यासारख्या गोष्टी शोधणार हा साधा हिशोब आहे, म्हणून तू तिथे बस. दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच्यावर तू बसला एकदम कोणाला दिसणार नाहीस, कळणार नाही, सहजतेने बसू शकशील, असे वेगवेगळे अर्थ त्याच्यावर आहेत. तशा पद्धतीने जाऊन तू तिथे बस, कारण जसा विद्युत तुझ्याजवळ असल्यानंतर चमकणाऱ्या त्या विद्युत लहरींचा जो किनारा तुला मिळाला होता, त्यानंतर तू त्या पर्वतासारखा दिसत होता, इत्यादी जे वर्णन केलं होतं त्या सारखेपणाचा विचार करून तू त्या पर्वताजवळ जाऊन बस. तिथे गेल्यानंतर काय करशील, अंतर अर्हस्येनम भवनपतिताम कर्तुम अल्पाल्प भासम, अल्प अल्प आभास ज्याच्यामधून निर्माण होतोय अशा पद्धतीची. आता तू तिथे जाऊन बसला, तिथे बसला की पुढचं काम त्याला सांगितलं, तू घरात पहा. एकच वाक्य आहे खरं तर, तेवढंच वाक्य त्या दोन ओळींमध्ये सांगायचंय. पुढच्या दोन ओळीत सांगतात, अर्हस्येनम पात्र आहेस तू, घरामध्ये पाहण्याकरता योग्य आहेस. फार महत्वाची गोष्ट आहे, कोणाला घरात पाहू द्यायचं कळलं पाहिजे. अर्हस्येनम भवनपतिताम कर्तुम अल्पाल्प भासम, तू अल्प अल्प आभास निर्माण कर, तिथे तेज निर्माण कर, आणि त्या तेजानी पहा कसं तेज असलं पाहिजे. खद्योताली विलसित निभाम, खद्योत शब्द वापरला, खद्योत शब्द काजव्यासाठी वापरला जातो. काजवा याचा अर्थ त्याच्या पृष्ठभागी किंचित प्रकाश निर्माण होतो, तेज पुष्ठ असा शब्द वापरला, तेज पुच्छ असा शब्द त्याच्यासाठी वापरलाय, तसा तो तेज पृष्ठ असलेला म्हणजे ज्याची पृष्ठभाग तेजस्वी आहे अशा प्रकारचा तो जो खद्य होतो म्हणजे काजवा. तो काजवा जेवढा चमकतो ना तेवढी चमक व्हायची आहे. काय? खद्योत आली विलसित निभाम विद्युत उन्मेष दृष्टी, तुझी वीज तेवढी चमक जेवढा काजवा चमकतो, म्हणून अल्पाल्प भासम, आणि तेही एकदम सतत चमक ठेवू नको, मध्येच थोडस चमकल्यासारखा, मध्येच त्याची जी लपलप असते तशा लपलप असणाऱ्या दृष्टीने तू आतमध्ये घरात पहा. साधा विषय वापरला, तू घरात पहा, हलत्या दृष्टीने पहा, लपलप करणाऱ्या दृष्टीने पहा. का म्हटलेलं आहे, वेगवेगळे अर्थ समजून घेतले पाहिजे आपल्याला. पहिली महत्वाची गोष्ट, घरामध्ये आता पत्नीकडे पाहायचंय. कसं पाहायचं? वेगवेगळे अर्थ समजून घेऊ, बाकी ती मजेदार रचना आहे. आता घरामध्ये गेल्यानंतर इथून पुढे माझ्या पत्नीचं वर्णन मी करायला सुरुवात करील. यक्ष विचार करतोय त्या दृष्टीने, यक्ष म्हणतो त्या पत्नीकडे पहा. कसं पाहायचं? कसं पाहायचं कळलं पाहिजे. टकलवून नसतं पाहायचं, एकदम नजर नजरेला नजर भिडवून नसतं पाहायचं. मोठी वहिणी आहे ना तुझी, हिशोब लक्षात घे, आणि वहिनीकडे कसं पाहायचं. रामायण आठव, त्याच्यात आपल्याला सांगितलेलं आहे, भगवान लक्ष्मण आपल्याला सांगतात कसं पाहायचं. ते म्हणतात, नाहम जानामि केयूरम, नाहम जानामि कुंडले, नूपुरे त्वभि जानामि नित्यम पादाभिवंदनात. मी नेहमी पायामधले नूपुर पाहत होतो, पैंजण पाहत होतो. वहिनीकडे पाहायचं असेल तर नजर वर करून नव्हतो पाहत, पण आता वर नाही केली तर दिसेल कशी, म्हणून किंचित वर करायची, नावापुरती वर करायची. वर पाहत नव्हतं याचा अर्थ चेहरा ओळखीचा नव्हता असा अर्थ नाहीये त्यातला. तेवढा वेळ तर वरती पाहिलेलंच असेल, पण तेवढ्याच वेळ पाहिलेलं आहे. चेहरा नेमका फक्त कसा आहे तो टकलावून पाहायची गोष्ट नाही, त्याच्याकडे निरीक्षण करायची गोष्ट नाही, सातत्याने पाहण्याची गोष्ट नाही. हे जे अर्थ आहेत ना, ते अर्थ आपल्याला त्याच्यातून येत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, पुढे आपल्याला वर्णन येणार आहे, कदाचित झोपलेली असेल, कदाचित एखादं काम करत असेल, कदाचित विचार करत असेल, कदाचित काय काय करत असेल, एक एक गोष्ट येणारच आहे आपल्या समोर. त्यापैकी एखादी गोष्ट समजा करत असेल, भक्कन तू वीज चमकवली, झोप नाही मोडणार का तिची, एकदम घाबरून जाई, एकटी आहे, घाबरलेली आहे, मुळात विरहात आहे,
क्षीण झालेली आहे, अत्यंत थकलेली आहे. तिच्या समोर जाऊन जर भक्कन जोरामध्ये तू विजेचा लोळ सोडलास, एकदम प्रकाश पाडला, आधी दचकून जायची आणि अत्यंत थकलेल्या माणसाचं एकदम दचकणं जीवघेणं असू शकतं. तसं काही करू नको, मला ती पाहिजे. वापस मी जेव्हा जाईल तोपर्यंत राहिली पाहिजे. तिथे जाऊन जर विजेचा चमक करशील तू, पंचाईत होऊ शकते. म्हणून करू नको. वेगवेगळे अर्थ आहेत. शांतपणे पहा, हळूवार पहा, अत्यंत सूक्ष्म दृष्टीने. पण पाहायचं असेल तर प्रकाश पाहिजे, इलाज नाही. आणि म्हणून खद्योतारी विलसे तनिभाम विद्युदुन्मेष दृष्टी. आणि तशा पद्धतीच्या दृष्टीने पहा, त्यातही तुझी दृष्टी कोणती? विद्युत. पण त्या विद्युत शब्दात आणखीन एक वेगळा अर्थ आहे, लक्षात घ्या. विद्युत ही त्याची पत्नी आहे, त्याच्यामुळे तुझ्या पत्नीच्या सोबत पहा याचा अर्थ. याचा आणखीन वेगळा अर्थ आहे. पुढच्या श्लोकात जेव्हा येईल तेव्हा त्याचा आणखीन वेगवेगळा विचार करू. तोपर्यंत जयतु संस्कृतम.